शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण मेथी पराठा प्रेमिक्स कसं बनवायचं ते पाहणार आहोत। खूप उपयोगी असं हे प्रेमिक्स आहे। हे प्रेमिक्स तुम्ही एक 2-3 महिने स्टोर करून ठेवू शकता आणि हे एकदा बनवून ठेवलं की ह्याच्यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता ह्या एका प्रेमिक्सपासून। आणि घाई गडबडीच्या वेळी अत्यंत उपयोगी पडतं। तुम्ही मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी, अचानक कोणी घरी आले की त्यांच्यासाठी तुम्ही ह्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकता। तर हे प्रेमिक्स कसं करायचं हे पाहणारच आहोत। त्यासोबतच आजच्या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स देणार आहे। त्यासोबतच हे प्रेमिक्स कशा पद्धतीने स्टोर करायचं म्हणजे ते जास्त दिवस टिकेल हे सुद्धा डिटेलमध्ये ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा। मेथी पराठा प्रेमिक्स बनवण्यासाठी इथे मी एक मोठं बाउल घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करता येईल। आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत गव्हाचं पीठ। तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। हे 5 कप इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। आणि ह्यातच आपण घालणार आहोत 1 कप बेसन पीठ। त्यानंतर ह्यातच मी घालत आहे 1 कप इतकी वाळवलेली मेथी। तर ही जी आपण मेथीची भाजी असते तीच इथे वाळवलेली आहे आणि ती घालत आहे 1 कप। ही तुम्ही घरी सुद्धा वाळवू शकता। आता इथे मी जे आहे ती ऊर्जा बॉक्सची वाळवलेली मेथी वापरत आहे। हे काय आहे, हे उन्हामध्येच वाळवलेली असते, कुठलेही आपलं हीटरमध्ये वगैरे वाळवलेलं नसतं। त्यामुळे ह्याला खूप असे जे ओरिजिनल टेस्ट आहे ती ह्याला येते। तुम्ही घरी सुद्धा ही मेथी वाळवून अशा पद्धतीने प्रेमिक्स बनवून ठेवू शकता। त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत। तर सर्वात आधी आपण ह्याच्यामध्ये घालतोय तीळ। तर इथे हा चमचा जो आहे ते 3 चमचे इतके मी तीळ घालत आहे। तीळ, त्यानंतर ओवा घालायचा आहे। तर 1 चमचा भरून इतका ओवा। मिरची पावडर, आता पराठे तुम्हाला कितपत तिखट हवे त्या प्रमाणात घालू शकता, पण मी इथे हे 2 चमचे मिरची पावडर घालत आहे। तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता। त्यानंतर अर्धा चमचा इतकी हळद। त्यानंतर ह्यातच आपण घालत आहोत भाजलेल्या जिऱ्याची पूड। आता इथे मी जिऱ्याची पूड वापरत आहे, त्याऐवजी तुम्ही भाजलेलं जिरं असं ओबडधोबड जर कुटून घेतलं ते वापरलं तरीही चालेल। 1-1.5 चमचा इतकं जिऱ्याची पूड। त्यानंतर धनेपूड 1.5 चमचा आणि चवीप्रमाणे मीठ। तर इकडे मी हे 1.5 चमचा इतकं मीठसुद्धा घालत आहे। तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ घालू शकता। आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। हे व्यवस्थितपणे एकजीव झालं पाहिजे। अशा पद्धतीने जर तुम्ही प्रीमिक्स बनवून ठेवलं तर तुम्हाला घाईच्या वेळी एकदम काम सोपं होतं, जास्त वेळ जात नाही आणि हे प्रीमिक्स भरपूर दिवस टिकतं, त्यामुळे बनवून ठेवायला काही हरकत नाही। इथे सर्व साहित्य आपलं व्यवस्थितपणे मिक्स करून झालेलं आहे आणि आपलं हे मेथी पराठा प्रीमिक्स जे आहे ते बनवून तयार आहे। आणि ह्या प्रीमिक्सपासून म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकता। इथे मी हे छोट्या बाउलमध्ये काढून घेते। तर इथे हे आपलं मेथी पराठा प्रीमिक्स बनवून तयार आहे आणि ह्या पिठापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता। म्हणजे मेथी पराठा असेल, मेथीची पुरी असेल किंवा मेथीचा ठेपला असेल, तो सुद्धा तुम्ही ह्या पिठापासून बनवू शकता आणि अतिशय सोपं होतं हे। जर आपण प्रीमिक्स एकदा बनवून ठेवलं की ते 2-3 महिने व्यवस्थित टिकतं, म्हणजे तेवढा दिवस राहतही नाही, लवकर संपून जातं। खूप मस्त असं हे प्रीमिक्स आहे आणि तुम्ही जर बाहेर ठेवणार असाल तर महिनाभर हे व्यवस्थित राहतं, पण जास्त दिवस जर ठेवायचं असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोर करू शकता। तुम्ही जर ह्याच्या पासून पराठा बनवणार असाल तर साध्या पाण्यामध्ये आपल्याला हे ज्या पद्धतीने आपण चपात्याचे कणिक मळतो त्या पद्धतीने मळून ह्याचा पराठा बनवायचा आहे। पण ते जर तुम्हाला पुरी बनवायची असेल तर थोडंसं तेल घालून आपण नंतर ते मळायचं आहे, म्हणजे मोहन तेलाचं घालायचं आणि मग मळायचं आहे पुरीसाठी। आणि जर तुम्हाला ठेपला बनवायचा असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं दही घालायचं आणि मग मळायचं आहे। आता तुम्हाला जर ह्या प्रीमिक्सपासून वेगवेगळे पदार्थ म्हणजे पराठा, पुरी, ठेपला हे जर कसं बनवायचं हे सुद्धा पाहायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मग मी तुम्हाला त्याचाही एक
वेगळा व्हिडिओ करून दाखवेन। आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळी असं प्रीमिक्स बनवून ठेवता तर त्यावेळी आपण जी मेथी वापरत आहोत ती व्यवस्थित वाळलेली वापरायची आहे। आता इथे मी ऊर्जा बॉक्सची मेथी वापरलेली आहे आणि ती व्यवस्थितपणे वाळलेली होती, त्यामुळे हे आपलं प्रीमिक्स जास्त दिवस टिकेल। पण तुम्ही जर घरी वाळवून जर ती मेथी वापरणार असाल तर आधी ती ह्या पिठामध्ये घालण्याआधी खात्री करून घ्या की आपली मेथी जी आहे ती पूर्णपणे वाळलेली हवी, तर आपलं प्रीमिक्स जास्त दिवस टिकणार आहे। तर तुम्हीही अशा पद्धतीने प्रीमिक्स बनवून ठेवा, म्हणजे अगदी घाई गडबडीच्या वेळी एक 5 ते 10 मिनटात तुमचे पराठे जे आहेत ते बनवून तयार होतील। आणि जबरदस्त अशी रेसिपी आहे, कारण काय होतं की सकाळच्या वेळी फार गडबड असते आणि आपल्याला रोजचा प्रश्न असतो की मुलांना डब्यासाठी काय द्यायचं आणि ते सकाळच्या गडबडीमध्ये झटपट होणारा पदार्थ आपल्याला हवा असतो, तर त्याच्यासाठी बेस्ट असा हा पर्याय आहे। तुम्ही पटकन मुलांना ह्याचे पराठे, पुरी, ठेपला वगैरे बनवून देऊ शकता। त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने मेथी पराठा प्रीमिक्स नक्की बनवून पहा। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।